आपण रोज जे तंत्रज्ञान वापरतो त्यामागे नक्की काय दडलंय याचा कधी विचार केलाय का? खरं तर आपल्या डिजिटल जगाला काही अदृश्य शक्ती चालवत आहेत. आज आपण बरोबर त्याच शक्तींचा शोध घेणार आहोत. चला तर मग हे रहस्य उलगडून पाहूया. बघा, जेव्हा आपण ऑर्डर नाऊवर क्लिक करतो ना, तेव्हा पडद्यामागे एक प्रचंड मोठी यंत्रणा कामाला लागते. म्हणजे एका साध्या क्लिकमागे एक खूप गुंतागुंतीचं तंत्रज्ञानाचं जाळं विणलेलं आहे. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण नेमकं तेच जाळं उलगडून पाहणार आहोत. तर मग ह्या सगळ्या डिजिटल सेवांचा पाया काय आहे? म्हणजे हे सगळं सुरू कुठून होतं? याचं उत्तर दडलंय क्लाउडमध्ये. चला तर मग हे अदृश्य डिजिटल इंजिन नेमकं आहे तरी काय हेच समजून घेऊया. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे आपल्या घरातल्या विजेच्या बिलासारखंच आहे. बघा, आपण काही स्वतःचा पॉवर प्लांट नाही ना बनवत, आपण फक्त जेवढी वीज वापरतो तेवढेच पैसे देतो. अगदी तसंच कंपन्या स्वतःचे मोठेच्या मोठे सर्व्हर विकत घेत नाहीत, तर गरजेनुसार कम्प्युटिंग पॉवर भाड्याने घेतात. या क्लाउड सेवांची रचना आहे ना, ती अगदी कांद्याच्या पापुद्र्यांसारखी असते. म्हणजे एकावर एक थर, सर्वात आतला थर म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, त्याच्यावर येतो प्लॅटफॉर्म आणि सगळ्यात बाहेर असतो सॉफ्टवेअर. आणि गंमत म्हणजे यातला प्रत्येक थर एक विशिष्ट प्रकारची सेवा पुरवतो. ओके, तर याचे मुख्य 3 प्रकार आहेत. पहिला IaaS म्हणजेच इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस. इथे वापरणाऱ्याला सगळ्यात जास्त कंट्रोल मिळतो. दुसरा आहे PaaS म्हणजे प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस, जो डेव्हलपर्ससाठी खूप सोयीचा असतो. आणि तिसरा SaaS म्हणजे सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस, जो आपण सगळेच रोज वापरतो. म्हणजे आपलं Gmail किंवा Zoom हे सगळं SaaSच आहे. बरं, आपल्याकडे पायाभूत सुविधा तर आली, पण एक विचार करा. नेटफ्लिक्सला अगदी बरोबर कसं कळतं की आपल्याला पुढे कोणता सिनेमा बघायला आवडेल? किंवा Amazon आपल्याला हव्या त्याच वस्तू कशा सुचवतं? इथेच या संपूर्ण प्रणालीचा मेंदू कामाला लागतो. हा जो मेंदू आहे ना, तो बिग डेटा नावाच्या इंधनावर चालतो. आता बिग डेटा म्हणजे फक्त खूप सारा डेटा असं नाहीये. त्याचे 5 महत्त्वाचे पैलू आहेत. पहिला व्हॉल्यूम म्हणजे त्याचा प्रचंड आकार. दुसरा व्हेलॉसिटी म्हणजे तो तयार होण्याचा वेग. तिसरा व्हरायटी म्हणजे त्यातली विविधता. चौथा व्हेरासिटी म्हणजे तो किती खरा आहे. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा व्हॅल्यू म्हणजे त्यातून आपल्याला काय मूल्य मिळतं. पण विचार करा, डेटाच्या या अथांग महासागरातून काहीतरी अर्थपूर्ण शोधून काढणं म्हणजे अब्जावधी गिगाबाईट्समधनं, हे तर गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखंच झालं. मग हे शक्य कसं होतं? यासाठी आपल्याला एका खूप शक्तिशाली उपकरणाची गरज भासते. आणि याचं उत्तर आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI. बघा, AI ही एक खूप मोठी संकल्पना आहे. त्याच्या आत येतं मशीन लर्निंग म्हणजे ML, जिथे मशीन स्वतःच्या अनुभवातून शिकते. आणि मशीन लर्निंगच्याही आत त्याचा एक खास आणि प्रगत प्रकार आहे डीप लर्निंग म्हणजे DL, जे थेट मानवी मेंदूच्या रचनेवरून प्रेरणा घेऊन बनवला आहे. ओके, तर आत्तापर्यंत आपण फक्त डिजिटल जगाबद्दल बोलत होतो. पण जरा कल्पना करा, काय होईल जेव्हा आपलं खरं भौतिक जग म्हणजे आपल्या घरातल्या वस्तू, आपल्या गाड्या, अक्षरशः सगळं काही या डिजिटल नेटवर्कशी जोडलं जाईल? चला तर आता पुढच्या टप्प्याकडे वळूया आणि पाहूया हे प्रत्यक्षात कसं घडतंय. तर हा आकडा बघा, 29 अब्ज. हो, एका अंदाजानुसार 2030 सालापर्यंत तब्बल एवढी उपकरणं इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजेच IoTद्वारे एकमेकांशी जोडलेली असतील. याचा अर्थ काय? तर आपल्या आजूबाजूची जवळजवळ प्रत्येक वस्तू स्मार्ट होणार आहे. पण हे सगळं काम करतं तरी कसं? तर हे होतं 5 सोप्या स्तरांमध्ये. पहिलं, सेन्सर्स आपल्या आजूबाजूचा डेटा गोळा करतात. मग तो डेटा नेटवर्कमधून पाठवला जातो. तिसऱ्या टप्प्यात त्यावर प्रक्रिया केली जाते. चौथ्या टप्प्यात तो आपल्याला एका ॲपवर दिसतो. आणि शेवटी त्या माहितीच्या आधारावर मोठे व्यावसायिक निर्णय घेतले जातात. अगदी सोपं आहे. आता जरा विचार करा, करोडो उपकरणं एकाच वेळी एकाच क्षणी डेटा पाठवत आहेत. या प्रचंड मोठ्या डेटा ट्रॅफिकसाठी आपल्याला एका सुपरफास्ट हायवेची गरज आहे, नाही का? तोच हायवे म्हणजे 5G. खरं तर 5G हे या संपूर्ण जोडलेल्या जगाच्या मज्जासंस्थेसारखं आहे, जे संदेशांची देवाणघेवाण अक्षरशः विजेच्या वेगाने करतं.
आणि 5Gचा सगळ्यात मोठा, खरं तर गेम चेंजिंग फायदा आहे लेटन्सी कमी होणं. लेटन्सी म्हणजे काय? तर सिग्नलला जाऊन परत यायला लागणारा वेळ. 4G मध्ये हा वेळ साधारणपणे 40 मिलीसेकंड असतो, पण 5G मध्ये तो फक्त 1 मिलीसेकंड असतो. आणि स्वचालित गाड्या किंवा रिमोट सर्जरीसारख्या गोष्टींमध्ये हा फरक जीवन आणि मृत्यूचा ठरू शकतो. ठीक आहे. तर एवढं सगळं एकमेकांशी जोडलेलं असणं खूपच सोयीस्कर आहे, यात शंका नाही. पण यासोबतच एक प्रचंड मोठं आव्हानही उभं राहतं. ते आव्हान म्हणजे या अवाढव्य गुंतागुंतीच्या नेटवर्कला सुरक्षित कसं ठेवायचं? सायबर सुरक्षेचे ना 3 मुख्य आधारस्तंभ आहेत. गोपनीयता म्हणजे आपली माहिती खाजगी राहणं, अखंडता म्हणजे ती माहिती कोणी बदलू नये, आणि उपलब्धता म्हणजे ती आपल्याला गरजेच्या वेळी उपलब्ध असावी. हॅकर्स नेमक्या याच 3 गोष्टींवर हल्ला करतात, आणि आपण फायरवॉल किंवा एन्क्रिप्शन सारख्या साधनांनी याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करतो. पण आता इथे एक मोठी अडचण समोर येते. काही निर्णय इतक्या झटपट घ्यावे लागतात की डेटाला दूरच्या क्लाउड सर्व्हरपर्यंत पाठवून परत आणायला अजिबात वेळ नसतो. जसं की एका स्वचालित गाडीला समोर काहीतरी आल्यावर अचानक ब्रेक लावावा लागणं. अशा वेळी एक क्षणाचाही उशीर परवडणारा नसतो. आणि याच समस्येवरचा उपाय आहे एज कम्प्युटिंग. यात होतं काय की डेटावर प्रक्रिया करायला त्याला लांबवरच्या क्लाउडवर पाठवलंच जात नाही. उलट जिथे डेटा तयार होतो अगदी तिथेच त्याच्या जवळच त्यावर प्रक्रिया केली जाते, आणि यामुळे लेटन्सी ती जवळजवळ शून्य होते. याला असं समजा की क्लाउड म्हणजे आपल्या शरीरातला एक मोठा केंद्रीय मेंदू आहे, तर एज कम्प्युटिंग म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवाजवळ असलेला एक छोटा स्थानिक मेंदू, जो काही विचार न करता त्वरित निर्णय घेऊ शकतो. जसं की गरम भांड्याला हात लागल्यावर आपण तो झटकन मागे घेतो, तसंच काहीसं. चला, तर आपण पायाभूत सुविधा बघितली, बुद्धिमत्ता बघितली आणि सुरक्षाही बघितली. पण या सगळ्या डिजिटल व्यवहारांमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उरतो, तो म्हणजे विश्वासाचा. आपण हा विश्वास कसा निर्माण करणार की जे काही घडतंय ते योग्य आणि सुरक्षित आहे? आणि इथेच ब्लॉकचेन हे तंत्रज्ञान समोर येतं. ब्लॉकचेन म्हणजे काय? तर समजा ही एक डिजिटल वही आहे, एक लेजर. पण ही वही कोणा एका व्यक्तीकडे नाही, तर हजारो लोकांकडे वाटलेली आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे यात एकदा काही लिहिलं की ते कधीच बदलता किंवा पुसता येत नाही. प्रत्येक नवीन व्यवहार एका ब्लॉकच्या रूपात मागच्या व्यवहाराला घट्ट चिकटून बसतो. म्हणूनच ब्लॉकचेनवरचा व्यवहार खूपच सुरक्षित मानला जातो. बघा, जेव्हा एखादा व्यवहार होतो ना, तेव्हा त्या नेटवर्कमधले हजारो संगणक एकत्र येऊन त्याची तपासणी करतात. जणू काही हजारो साक्षीदार एकत्र आले आहेत. आणि एकदा का सगळ्यांनी हो म्हटलं की तो व्यवहार त्या डिजिटल वहीत कायमचा नोंदवला जातो. त्याला कोणीही बदलू शकत नाही. आणि ब्लॉकचेनमुळे शक्य होणारी सगळ्यात शक्तिशाली गोष्ट म्हणजे स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट्स. हे म्हणजे असे डिजिटल करार आहेत जे ठरवलेल्या अटी पूर्ण झाल्या की आपोआप कामाला लागतात. म्हणजे इथे बँक, वकील किंवा कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीची, मध्यस्थाची गरजच नाही. यामुळे सगळे व्यवहार खूप पारदर्शक आणि जलद होतात. तर क्लाउड, AI, IoT आणि ब्लॉकचेन ही सगळी तंत्रज्ञानं मिळून आपलं भविष्य घडवत आहेत, यात काहीच शंका नाही. पण जाता जाता एक प्रश्न नक्कीच उरतो की या तंत्रज्ञानामुळे मिळणारी अविश्वसनीय सोय आणि त्याचबरोबर येणारी प्रचंड मोठी जबाबदारी, या दोन्हींमध्ये आपण संतुलन साधणार कसं? हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का, ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.